तो कैसे आप आओ क्या अपने कान में ईयरफोन्स डाल लो, डाल भी बहुत तेज हो रहा है। अरे मित्र, तू लांब आहेस म्हणून काय झालं बे? आजचा दिवस तर मला माहितीच आहे. अरे भावा, तू दूर आहे म्हणून काय झालं बे? आजचा दिवस तर मला माहितीच आहे. काय तू माझ्या सोबत नाही म्हणून काय झालं? पण तुझ्या आठवणी माझ्या सोबत आहेत. ओके. आणि तुम्हाला वाटत असेल की मी सगळं काय विसरून जातो. काय तुम्हाला वाटत असेल की मी सगळं काय विसरून जातो? तर बघ, तुझा बर्थडे तर मला आज पण माहिती आहे. तर मग भावांनो, माझ्या फॅमिली सबस्क्रायबर्सनो, तुमच्यासाठी एक खास बर्थडे व्हिडिओ घेऊन आलोय. म्हणजे आपल्या भावाचा वाढदिवस आहे. काय विषय नाही, म्हणलं ट्युटोरियल्स करावं आणि विषय हार्ड व्हिडिओ बनवावं. काय तर मग लवकर त्या ट्युटोरियलचा डेमो व्हिडिओ बघून घ्या. ओके. माझा पॅटर्नच वेगळा आहे. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DS क्रिएशन. काय तर मित्रांनो, तुम्ही जो आता डेमो बघितला तुम्हाला समजला असेल, तो आपण बर्थडे व्हिडिओवर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण असं स्टेटस बनवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा. त्यामुळे काय होईल माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला सगळे स्टेप व्यवस्थित समजतील हो, काय विषय नाही. आणि मग व्हिडिओ एडिटिंग करताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही हो. आणि मित्रांनो, व्हिडिओ चालू करायच्या आधी एक छोटीशी रिक्वेस्ट करायची आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं असेल तर, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा हो. कारण आपल्या चॅनलवर असेच दर्जेदार व्हिडिओ दररोज येत असते हो, काय विषय नाही. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी मित्रांनो डायरेक्ट अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतो. ओके. तुमच्यापाशी अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा टेलिग्राम. आणि पिन मेसेजमध्ये तुम्हाला 3.7.0 वर्जनचं बहुतेक अलाइट मोशन आहे, ते मी तुम्हाला दिलेलं, तर ते तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड केलं असेल तर काय विषयच नाही. तर मग सिम्पलमध्ये तुम्हाला आपला म्हणजे ऑल मटेरियलची लिंक दिली आहे, ओपन करा. आपल्या वेबसाईटवर जा, तुम्हाला तिथे बिटमार्क दिसेल. काय तर ते बिटमार्क तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केलो का, तर तुम्ही बघू शकता ते बिटमार्क तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केलं, तुम्हाला काय अशा प्रकारे दिसेल. ओके. विषय हार्डमध्ये काय बघू शकताय, कडकमध्ये विषय हार्ड आहे. काय मग सिम्पलमध्ये इथं काय करायचं नाही. काय इथं काहीच करायचं नाही. जे काय करायचं ते मी सांगतो, त्यासाठी तुम्ही म्हणाल काय शांतपणा करायला. काय आधी सांगतो ना, परत मला सांगितलं नाही तर काय बिघडलं म्हणजे परत म्हणचा विषय हार्ड, त्यामुळे सांगतो काय करू नका. काय करायचं मी सांगतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. काय तर करायचं काय, मला सिम्पलमध्ये व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. ओके. व्हिडिओ स्टार्टला विषय काय करायचं माहिती आहे काय सिम्पलमध्ये, तर मग तुम्ही बघू शकता इथं काय लिहिले 15 मे. सगळ्यांचा वाढदिवस काय 15 मेला नसतो, नीट सांगतो. काय वाढदिवस कोणाचा कधी असतो ते त्याच्या जन्मदिवस अवलंबून असते हो, काय विषय नाही. तर करायचं काय माझं सिम्पलमध्ये, इथं जे म्हणजे वर काय आहे 15, काय ह्याच्यावर टाईप करायचं, काय विषय नाही. ह्याच्यावर टाईप केलं विषय काय करायचा माझ्या इथं, तर इथं विषय काय करायचा सिम्पलमध्ये, तर तुम्ही खाली बघू शकताय एडिट टेक्स्ट. ओके. बघू शकता इथं 15 नाव आहे. काय विषय काय करायचं, इथं 15 खोडायचं, विषय संपला. तुमचा वाढदिवस कधी आहे तिथं डेट टाकायची, काय विषय नाही. 9 विषय संपला. काय 9 तारखेला वाढदिवस आहे, तुम्ही इथं 9/00 काय तुमची कधी असेल डेट टाकायची, काय विषय नाही. इथं 9ला वाढदिवस आहे मित्राचा माझ्या, काय विषय नाही, मित्राचा वाढदिवस. ओके. तर 9 मी इथं टाकलेला, काय विषय. तिथं 9 टाकायचं सिम्पलमध्ये, इथं ह्याच्यावर टाईप करायचं, बरोबर झाला, विषय संपला. काय तिथं खाली एकदा 15 आहे, तर तिथं पण तुम्हाला 9 करून घ्यायचं आहे, काय विषय नाही. आपलं मोबाईल ट्रान्सफर नाही हो, विषय संपला की इथं एडिट टेक्स्ट आणि इथं 9 विषय संपलाच की झालं. 9ला वाढदिवस, 9 मे नाही 9 जून आहे. काय तर इथं विषय काय करायचा आहे सिम्पलमध्ये, तर इथं खाली एक मे आहे, बघू शकताय 2 मे आहेत, तर मेवर टाईप करायचं एडिट टेक्स्ट आणि इथं जून करायचं नसतो, विषय संपला. फक्त करताना इथं विषय हार्ड करा, म्हणजे कॅपिटलमध्ये हो, जून, विषय संपला. काय जून झालं की परत इथून असं करायचं, बॅग यायचं, विषय संपला, खाली एकदा जून करून घ्यायचा, काय विषय. एकदम सोपा विषय असते हो, फक्त समजलं की विषय संपते. काय तर जून विषय संपला हो, तो ओकेवरती टाईप करायचा, विषय खतरनाकमध्ये विषय हार्ड झाला आहे, बघू शकता. तर 9 जून काय खतरनाकमध्ये विषय संपला, 1 नंबर व्हिडिओ झाला. काय त्याच्यानंतर तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये, व्हिडिओचे स्टार्टलेच. ओके. व्हिडिओ स्टार्टल्यावर कसं टाईप करायचं, इमेज निवडू, यू ऑल
मग आपल्या वेबसाईटवर सगळं मटेरियल दिलं, म्हणजे ऑल मटेरियलची लिंक आहे, ओपन करा. सगळं मटेरियल वेगवेगळं दिलं काय, म्हणजे सगळे एकदम दिलेलं नाही, काय पाहिजे ते डाउनलोड करा. काय वेगवेगळं पीएनजी सगळं सांगितलेलं आहे, कसं काय सगळं सांगितलं तिथं व्यवस्थित डाउनलोड करा. ओके, तर करायचं काय तुम्ही बघू शकता. तर असं काय तुम्हाला एवढं मटेरियल आहे, फोटो दिलेत का नाही माहीत नाही, विषय हार्डमध्ये काय. तर तुम्ही तुमच्या मित्राचे फोटो यूज करू शकता किंवा तुमच्या घरातला कोणाचा वाढदिवस विषय संपला की काय हेच वापरावं म्हणून काय नियम नाही, तरी पण देतो टेलिग्रामवर, त्यामुळे टेलिग्राम जॉईन करा, काय विषय नाही. तर करायचं आहे माझ्या सिम्पलमध्ये विषय. तर तुम्ही इथं बघू शकता हा बॅकग्राऊंड व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे, काय विषय नाही. बघू शकता फायर अँड स्मोक बॅकग्राऊंड आहे. विषय काय करायचं आहे, असं ॲड झाल्यावर तर इथं 14 सेकंदापाशी काय विषय नाही. बघू शकता इथं 14.11 सेकंदापाशी यायचं. इथं आली की ऑप्शन क्लिक करून त्या इफेक्ट व्हिडिओला कट करायचं आहे. घेण्यात नसेल तर स्क्रीनशॉट करून घ्या. ओके, करायचं काय, कट नाही केलं तरी चालेल, काय विषय नाही. त्याच्या इथं राईट साईडला इथं दाबून धरायचं बरोबर, ती लेअर सिलेक्ट करायची. तर असं खाली वाढायचं, आपल्या गाण्याच्या वर सेट करायचं आहे. मग विषय संपलाच की. बघू शकता खतरनाकमध्ये 1 नंबरमध्ये दिसते काय. त्याच्या पुढे विषय काय करायचा आहे, विषय हातामध्ये करायचं सगळं. मी सांगतोय तसं करा म्हणजे समजून जाईल हो काय. तर मग आपलं टेक्स्ट ॲनिमेशन जिथं संपते तिथं यायचं. ओके, 5.10 सेकंद. तिथं आली की तुम्हाला प्लसवर टाईप करायचं इमेज इन व्हिडिओवर गेलं की तुम्ही बघू शकताय तुम्हाला आणि एक इथं. तर हा तुम्हाला प्लसवर टॅप करून हा इफेक्ट व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे बर्थडे टेक्स्ट क्लिप आहे हो, काय विषय नाही. दिले आपल्या वेबसाईटवर सगळं डाउनलोड करा काय. तर ही बर्थडे क्लिप ॲड झाल्यावर विषय काय करायचा आहे, सिम्पलमध्ये बॅग यायचं, इथं हात लावायचं, काहीच करायचं नाही काय. आधीच सांगतो करायचं काय, डायरेक्ट तुम्हाला इथं 12.8 सेकंदापाशी यायचं. इथं आलं की तुम्हाला प्लसवर टाईप करायचं इमेज इन व्हिडिओवर जायचं आणि आपल्या वेबसाईटवर म्हणा आपलं हा हॅपी बर्थडे भाऊचा पीएनजी डाउनलोड करायचं, काय विषय नाही. हा पीएनजी डाउनलोड विषय काय करायचं आहे माहिती आहे का, इथं व्यवस्थित बसल्या ना तुम्ही बघू शकता. काय करायचं मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 मिनिटचं ऑप्शन जायचं, 5 मिनिटं थांबा जरा, इथं किडा आला एक तर विषय संपलेला आहे, गेले ते बोलून, काय विषय नाही. तर करायचं काय, हे जरा छोटं दिसते बघू शकता. तर विषय काय करायचं आहे, नुसते एवढं मोठं करायचं, व्यवस्थित सेट लावा. विषय संपला हो, तर जरा इथं खाली आले तर विषय काय करायचा, 1 नंबरचं ऑप्शन जायचं, नुसते व्यवस्थित सेट करायचा प्रयत्न. विषय संपलाच की बघू शकता व्यवस्थित सेट झालेलं. ओके, जरा इकडे सरकून विषय हार्ड करा, व्यवस्थित सेट झाले, काय विषय नाही. तर करायचं की आम्हाला सिम्पलमध्ये ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचं. बॅगला घ्या, बनावरती क्लिक करायचं, म्हणजे 14.11 सेकंदापाशी आलं की ऑप्शनवरती क्लिक करून त्या पीएनजीला इथपर्यंत ओढून घ्यायचा. विषय संपलाच की. त्याच्यावर विषय काय करायचा आहे माझ्या सिम्पलमध्ये, तिथं आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचं, काय इफेक्ट पेस्ट करायचं. ओके, विषय हार्डमध्ये. तर करायचं काय, तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेला शेक इफेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या, बर्थडे शेक्स, काय विषय नाही. तर बघू शकताय इथं जो पहिलं दिलंय का त्या पीएनजीवर इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जायचं, कॉपी इफेक्ट करायचा. तर आपण जो प्रोजेक्ट एडिट करू त्याला ओपन करून घ्यायचा, काय विषय नाही. 17 विषय हार्डमध्ये आपला प्रोजेक्ट ओपन करून झाला आहे. आपण जिथून पीएनजी लावतो तिथे यायचं, त्या पीएनजीवर टॅप करायचं. ओके, तर पीएनजीवर टॅप केला विषय काय करायचा आहे माझ्या सिम्पलमध्ये इफेक्टमध्ये जायचे, 3 डॉटवर जायचे आणि पेस्ट इफेक्ट करायचा. विषय संपला की म्हणजे एकदम म्हणजे विषय हार्डमध्ये असा डान निघणं पडते हो, तिथे इफेक्ट म्हणजे इमेज आपला पीएनजी हो, काय विषय नाही. तर परत दुसऱ्या भेट नोटशी 12.17 पाशी झालेलो प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओवर जायचं. ओके, व्हिडिओवर गेलो का विषय मला एकदा स्मोक पीएनजीला आहे, काय विषय नाही. म्हणजे इफेक्ट व्हिडिओ आहे, बोलायला पण येणार हो विषय. फायर काय इथं लिहिलंय बघा, इथं वाचू शकता तुम्ही, काय विषय नाही. तर इथे ॲड केला विषय करायचं, इफेक्टमध्ये जायचं, इफेक्टमध्ये नाही जायचं, सॉरी जरा विषय हार्ड होतं. ब्लेंडिंग ऑफिसरमध्ये जायचं, लाईटरवर जायचं आणि स्क्रीनवर सेट करायचा. विषय संपला. स्क्रीनवर सेटला स्मोक 1 नंबर असा विषय दिसतंय. 14.11 सेकंदापाशी इथून ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्याला कट करायचा. विषय संपला, काय बघू शकता. त्याच्यापुढे विषय काय करायचा आहे माहिती आहे सिम्पलमध्ये. तर हे सगळं ॲड झालं का 14.11 सेकंदापाशी यायचं, प्लसवर टाईप करायचं, इमेज मध्ये जायचं, व्हिडिओमध्ये जायचं. ओके, व्हिडिओमध्ये गेले की तुमच्या मित्राचे 6 फोटो घ्या, फक्त 6 फोटो लागतात, काय विषय नाही. जास्त लागली तर मी हाच सांगतो पुढं काय करायचं. तर विषय हार्डमध्ये असा फोटो ॲड करायचा, फोटो व्यवस्थित म्हणजे असा ॲड होत असेल बारीक छोटा, काय विषय नाही. 3 डॉटवर जायचा, स्क्रीनवर सेट करायचं, स्क्रीन झालं की बाणावरती क्लिक करायचं, भेटून ऑप्शन आलो त्या ऑप्शनवरती क्लिक करून त्या पुढच्या फोटोला म्हणजे क्लिअरला कट करायची, काय विषय नाही. तर मग तुम्ही प्रत्येक फोटो असे ॲड करून घ्या विषय हार्डमध्ये. काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जस्ट नावला रिप्लाय असते, त्यामुळे इंस्टाग्रामला प्रश्न विचारत जावा, लगेच उत्तर देतो. काय फॉलो करा विषय हार्डमध्ये. आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विषय म्हणजे आपण 1000च्या जवळ आलो, लवकर करून टाका, काय विषय मी थोडंच राहील. तर मग आपण बघू शकता तर हा जरा कमी दिसते, 3 डॉट जायचं, फिल्टरिंग करायचा. विषय संपला, लगेच कट हो, विषय संपला की बघू शकताय. तर आपण मी लगेच फोटो ॲड करून घेतो, लगेच विषय कमी पुढते. परत बाणावरती क्लिक करायचं, ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत तसं ओढून घ्यायचं, काय विषय. तिथं विषय संपलेला आहे फोटोचा. तर विषय काय करायचा आहे
परत आपण जिथून फोटो लावलो तिथे यायचं. ओके, विषय हार्डमध्ये. तर आपण इथून फोटो लावले, तिथं आलोय त्या विषयी. तिथं आल्यावर प्लसवर टाईप करायचं, इमेज रूममध्ये जायचं, युवॉलमध्ये जायचं. काय युवॉलमध्ये गेले की आपला फोल्डर ओपन करायचा. तुम्हाला ब्लॅक शॅडो पेन दिला आहे त्या विषयी, तर तुम्ही हा शॅडो पेनची प्लसवर टाईप करून ॲड करून घ्या त्या विषयी. तर हा पेन ॲड केला एकदम लास्टला यायचे, त्या ऑप्शनचा यूज करायचे, त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं त्या विषयी. परत आपण जिथून पेन लावा तिथे यायचं, विषय हार्डामध्ये तिथं या आणि प्लसवर टाईप करायचं, इमेज रूम युवॉलवर जायचं त्या विषयी. आणि तुम्हाला इथं वाढदिवसाच्या एक नावाचा कॅलिग्राफी आहे त्या विषयी, कॅलिग्राफी विषय हार्ड आहे कॅलिग्राफी. तर असं दिलं आहे, तुम्हाला प्लसवर टाईप करायचं, याला ॲड करून घ्यायचं आहे. कशी कॅलिग्राफी मला कमेंट करून सांगा विषय आहे. त्यामुळे ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नोट तुम्ही छोटं मोठं करू शकता तुमच्या हिशोबानं. काय विषयी थोडं छोटं करा म्हणजे विषय संपलाच की. एवढं छोटं गेलं विषय करायचा, 1 नोट असून जायचं, हा सिम्पलमध्ये नुसतं खाली ओढून घ्यायचं आहे. काय विषय हार्डामध्ये खाली ओढून घ्या. ओके, तर करायचं आहे आम्हाला सिम्पलमध्ये बॅक घ्यायचा आहे विषय, काय विषय नाही. मग हा वाढदिवसाचा मी इंजी ॲड झालो की त्याच्यावरती क्लिक करायचं, एकदम लास्टला यायचे, हे ऑप्शनचा यूज करून त्या पेंजला इथपर्यंत ओढून घ्यायला. परत आपण जिथून पेंज लावा तिथे यायचे त्या विषयी. इथं आले तुम्हाला प्लस टॅप करायचं, इमेज निडो व्ह्यूअलवर जायचे. परत तुम्हाला आणि इथं एक पेंजला हार्दिक शुभेच्छा भाऊ. तर हा पेंज तुम्ही प्लसवर टाईप करून ॲड करून घ्या. तर हा पेंज ॲड झाला विषय काय करायचं आहे, हे मोइन ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 1 नोट असून जायचे, सिम्पलमध्ये त्याला नुसतं खाली ओढून द्यायचा विषय संपला. काय तर या लवकर खाली भाऊ, हार्दिक शुभेच्छा भाऊ विषयी. तर बघू शकता असे ॲड झालेले. तर विषय काय करायचा आहे, त्याला या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक यायचे, एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथं ओढून घ्यायचं. जरा याला थोडं अलीकडं ओढूया, काय बघू शकता. तर विषय हार्डमध्ये असं झाले, थोडं मोठं केलं तरी चालेल काय विषय नाही. एवढं मोठं करतो मी आणि बरोबर असं सेट केलं, तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करायचा विषय काय बघू शकता. असं सेट झालं की ऑप्शनचं क्लिक करून बॅक यायचं सिम्पलमध्ये. त्याच्यापुढे विषय काय करायचं आहे माहिती आहे का सिम्पलमध्ये. तर मग इंजिन त्याने ॲड झालं, विषय काय करायचं आहे, आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मी शेक इफेक्ट ओपन करून घेतो काय विषय. तर डाउनलोड घ्या, इम्पोर्ट करा लगेच. त्या फोटोवर टाईप करायचं, इफेक्टमध्ये 3 डॉट जायचं, कॉपी इफेक्ट करायचा. तर आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे काय विषय नाही. पाठ्यकरणं प्रोजेक्ट ओपन करून घ्या आणि आपण जिथून फोटो लावले तिथे यायचे काय विषय नाही. काय तर लवकर येऊन जाऊ, आपण जिथून फोटो लावले म्हणजे 14.11 सेकंदापाशी. ओके, इथं आलं की आपल्या प्रत्येक फोटोवर टाईप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा, विषय संपला. तर प्रत्येक फोटोवरती तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या आणि विषय हार्ड करून घ्या. काय नीट बघून घ्या कसा इफेक्ट पेस्ट करायचा. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक केलं तर लाईक करा, शेअर करा. विषय हार्डमध्ये तुमचं ढीग प्रेम असंच राहू द्या. इंस्टाग्रामवर मेसेज करत जाओ लगेच, जरा जस्ट मला रिप्लाय, काय कामं नाही ती मला, पण त्यामुळे लवकर रिप्लाय करायचं, म्हणजे रिप्लाय करत असतो मी, काय विषय नाही, ॲक्टिव्हच असतो. तर करायचं आहे माझं सिम्पलमध्ये सगळा व्हिडिओ आपला क्लिअर कट झालेला आहे. त्याचं करायचं आहे. परत आपल्याला व्हिडिओची स्टार्ट लिहायचं, म्हणजे आपण जिथून फोटो लावतो तिथेच. ओके, पाठ्यकरणी येऊन जा. इथं आले तुम्हाला विषय करायचा, प्लसवर टाईप करायचं, इमेज रूममध्ये जायचे, इमेज रूममध्ये गेलं की व्ह्यूअलवर जायचे, व्ह्यूअलवर गेला विषय काय करायचं हे माहिती आहे सिम्पलमध्ये. तर इथं जरा एडबाटलं होतं, जरा विषय हार्ड झाला त्या विषयीने, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम गरीबाचा असते, जरा घ्या समजून. त्या विषयी करायचं काय, आपला तुमचा इथं लोगो ॲड करायचा. लोगो जर बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे लोगो कसा बनवायचा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा काय विषय हार्डमध्ये. तर मग दिले डिस्क्रिप्शनमध्ये लिंक, लोगो बनवायची का प्रोफेशनल पद्धतीने काय विषयी नाही. तर मग प्लसवर टाईप करून हा लोगो इथं ॲड करून टाकायचा आहे त्या विषयी नाही. लोगो ॲड झाला विषय काय करायचं हे माहिती आहे सिम्पलमध्ये. तर मग अशा प्रकारे लोगो ॲड होईल त्या विषयी. मोबाईल ट्रान्सफॉर्मर जायचं आहे, 3 नंबर ट्रान्सफॉर्मर थोडासा छोटं करून घ्यायचं आहे काय विषयी नाही. एवढासा छोटं गेला विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये. तर 1 नंबर ट्रान्सफॉर्मर जायचं, तर सिम्पलमध्ये इथं कॉपऱ्यात सेट करायचं, त्याला आणि थोडं छोटं करू, एवढं छोटं करून नंतर 1 नंबर ट्रान्सफॉर्मर जायचं, याला कोपऱ्यात इथं बरोबर सेट करायचं. ओके, विषय संपला. तर विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये, त्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि बॅग यायचं, एकदम लास्टला यायचं परत आणि ऑप्शनचा यूज करून त्या आपल्या लोगोला इथं ओढून घ्यायचं. ओके, तिथं आपला सगळा व्हिडिओ क्लिअर कट झाला आहे. तर विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये, त्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि इथं व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन याच्यावर टाईप करा. ओके, एक्सपोर्ट रेझोल्यूशन तुम्ही 720 ठेवा, 720 पिक्सल काय विषय नाही. कोड 1 नंबरच ठेवायचा आणि फ्रेम रेट फुल ठेवायची आणि ते क्वालिटी तुमच्या हिशोबाने ठेवायची, म्हणजे तुमच्या मोबाईलच्या ह्याच्यानुसार. हो काय विषय नाही, ते फुल ठेवलं तर 1 नंबर व्हिडिओ दिसते. नंतर एक्सपोर्ट बटन त्याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ पूर्ण एक्सपोर्ट व्हायची वाट बघायची. ओके, हां. तर मग बघा मित्रांनो, आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होते, विषय हार्डमध्ये एक्सपोर्ट होते. हो काय विषय नाही. अरे शेकऱ्या माहिती आहे आम्हाला, नको सांगू काय एक्सपोर्ट होते, आम्हाला सांगायची गरज नाही काय. हां, हो जा रे लवकर एक्सपोर्ट हो जा, आम्हाला पुढचं सांगायचं हाय, लवकर हो जा रे. काय विषय नाही, जरा होतं एक्सपोर्ट, थोडा वेळ लागत असते काय विषय नाही.
तो लाईक नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 1000 होत आलेत, लवकरच होतील, काय विषय नाही. तुम्ही पण जरा सपोर्ट करा म्हणजे लवकर होतील, काय विषय नाही. बघू शकता आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्ट होतोय आणि झालेला आहे. तिथं सेव्हचं बटन आहे, त्याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ पहिल्यांदा आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. काय तिथूच नाही विषय हार्डमध्ये काय. तर मग मी इथं बनवलेला व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे काय, सेम टू सेम तुम्ही असा व्हिडिओ डाउनलोड पण करा आपल्या वेबसाईटवर जाऊन लगेच विषय हार्डमध्ये. तर मग हा व्हिडिओ तुम्ही बघा विषय हार्डमध्ये कसा झाला आहे प्रोफेशनल पद्धतीनं. ओके. माझा पॅटर्नच वेगळा आहे. एक नंबर विषय हार्ड व्हिडिओ झालाय काय. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. विषय काय आपल्या भावाला विषय करा सपोर्ट हो. तर मग जातो आता, भेटू पुढच्या एका नवीन आणि खतरा व्हिडिओमध्ये. तोवर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याकडे असेच दररोज विषय हार्ड व्हिडिओ आहेत काय. जातो आता.